नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत साबुदाणा पापडी। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी मी इथे 1 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे। हा निवडून घेतलाय स्वच्छ। आता याला आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊया। याला 2 पाण्याने धुवून घ्यायचे। साबुदाणा 2 पाण्याने धुवून झालाय। आता आपण याला भिजत घालूया। रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं यामध्ये। साबुदाण्याच्या थोडं वरती राहिलं पाहिजे पाणी। अशा पद्धतीने साबुदाणा भिजवायचा आहे। आता हा साबुदाणा आपल्याला 5 ते 6 तास भिजवायचा आहे, किंवा तुम्ही रात्रभर जरी भिजवला तरी चालेल। आता आपण यावरती झाकण ठेवून याला भिजत ठेवूया। 7 ते 8 तास झालेले आहेत। साबुदाणा आपला चांगला भिजलेला आहे। मी हा रात्री भिजवला होता। आता आपण याला असं मोकळं करून घ्यायचंय। आता साबुदाणा आपण मोकळा केलाय, आपण साईडला ठेवूया। आता आपण इथे एक पातेले घेतलेले आहे। या ग्लासने आपण साबुदाणा मोजला होता, त्याच ग्लासने आपण पाणी मोजून घ्यायचंय। तर 3 ग्लास आपण पाणी मोजून घेणार आहोत रूम टेम्परेचरचं। तीन ग्लास झालेले। आता आपण याला गरम करण्यासाठी ठेवूया। आता आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय। याला आता आपण जरा उकळी येऊ द्यायची आहे। आता 5 मिनिटं झालेले आहेत। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। मध्यम गॅसवरती पाणी ठेवलं होतं मी। आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घ्यायचा आहे भिजवलेला। हलवून घ्यायचे। आता मीडियम ते बारीक गॅसवरती आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या बनवून घ्यायच्या। चवीपुरतं मीठ घालायचं यामध्ये। आता आपण मध्यम गॅसवरती याला शिजू द्यायचंय आणि अधूनमधून असं हलवत राहायचंय, म्हणजे आपला साबुदाणा चिकटत नाही पातेल्याला। साबुदाण्याचा चिक घट्ट झालाय थोडासा। आपण यामध्ये आपण अजून 1 ग्लास गरम पाणी करून घालूया त्यामध्ये। तुमचा जर साबुदाण्याचा चिक घट्ट झाला तर त्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी गरम करून घालायचं। मी इथं पाणी गरम केलं होतं, ते घालून घेऊया। आपण पाहू शकता आपला साबुदाणा छानपैकी शिजलेला आहे आणि यातलं पाणी आहे त्यामध्ये पण चिकटपणा आलेला आहे। त्यामुळे आता हे साबुदाण्याची पापडी करण्यासाठी तयार झालेलं आहे मिश्रण। हे शिजण्यासाठी मला 15 ते 20 मिनिट लागले। आता आपण गॅस बंद करून घेऊया। आणि 1 ग्लास साबुदाण्यासाठी मला इथे 4 ग्लास पाणी लागलेलं आहे। तर आपण पापड्या सुकवण्यासाठी घराच्या गच्चीवरती जाऊया। आता आपण साबुदाण्याच्या पापड्या घालून घेऊया। पहा किती मस्त झालाय आपला साबुदाण्याचा चिक। असं चमच्याच्या बुडाने असं गोल करून घ्यायचं। हव्या तशा आकारामध्ये आपण पापड्या बनवू शकतो। पहा किती मस्त झाल्यात। अशा प्रकारे आपण सगळ्या पापड्या बनवून घेऊया। तुम्हाला लागलं तुम्ही घराच्या अंगणात वगैरे सुद्धा जिथे भरपूर ऊन असेल त्या ठिकाणी पापड्या सुकू शकता। आता आपण अशा प्रकारे सगळ्या पापड्या करू आणि 2 दिवस याला ऊन देऊन घेऊया। अशा प्रकारे आपल्या सगळ्या साबुदाण्याच्या पापड्या घालून झालेल्या आहेत। आता आपण याला 2 दिवस ऊन देऊया।
एक दिवस झालेला आहे. आपल्या पापड्या एक साईडने सुकलेल्या आहेत. आता आपण यांना काढून घ्यायचं. आणि अशा पलटी करून टाकायच्या. आणि काही काही पापड्या आपोआपच निघून येतात. तुम्ही पाहू शकता काही काही आपोआप निघून आलेले आहेत. तर एक दिवस ऊन द्यायचे. तर आपण अजून एक दिवस याला ऊन देऊया. 2 दिवस सुकवूया. आता 2 दिवस झालेले आहेत. आपण 2 दिवस साबुदाण्याच्या पापड्यांना ऊन दिलेलं आहे आणि पापड्या आपल्या छानपैकी सुकलेल्या आहेत. आता आपण यांना तळून पाहूया. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे मी. त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तुम्हाला लागलं तर तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तूप सुद्धा वापरू शकता पापड्या तळण्यासाठी. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण यामध्ये पापड्या सोडूया. कशा मस्त फुलल्यात आपल्या पापड्या. आता आपण अशा प्रकारे सगळ्या पापड्या तळून घेऊया. पहा आपल्या साबुदाण्याच्या पापड्या किती पांढऱ्या शुभ्र आणि छान कुरकुरीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा किती मस्त झालेत आपल्या पापड्या. तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.